आता मागचे काही 7-8 दिवसांपासून एक सोशल मीडियावर मेसेज व्हायरल होतोय, त्याच्यामध्ये असं सांगण्यात येत आहे की पॉझिटिव्ह पेशंट जे रिपोर्ट निघत आहे ते खोटी रिपोर्ट निघत आहे, आणि त्याच्यामागे कारण असं आहे की नगरपालिकाला महानगरपालिकाला 1.5 लाख रुपये प्रति पेशंट सेंट्रल गव्हर्नमेंटकडून भेटत आहे. तर या सर्व जे काही आपले व्हायरल मेसेज आहे त्याचा मी 100% खंडन करतो. असं अजिबात काही नाही आहे. कोविड सारखा असा एवढा सिरियस आजारचे संदर्भात असा व्हायरल मेसेज सुद्धा करणं एक त्या मानाने इलिगल आहे. तर सर्व लोकांना माझी विनंती राहील की असे मेसेजेस सुद्धा तुम्ही फॉरवर्ड करू नका. असा मेसेज किंवा कोणताच असा मेसेज असेल जेव्हापर्यंत तुम्ही त्याचा सोर्स व्हेरीफाय करू शकत नाही, आपल्या तुम्ही गुगलवर केले तर गुगलवर आपला फेक न्यूजला बस्ट करण्यासाठी बरेच आजकाल वेबसाईट आहे. तुम्ही त्याच्यामध्ये असा एखादा काही व्हायरल मेसेज टाकला की तो सांगतोय आपला बरेच आपले काही 3-4 वेबसाईट्स आहे जे सांगताय की हे गोष्टी खरी आहे किंवा खोटी आहे. तर मला असं वाटतं प्रत्येक नागरिकांची विशेषतः आता कोविडच्या काळात एक मुख्य जबाबदारी आहे की असा कोणताच मेसेज त्यांनी फॉरवर्ड करू नये. आणि हे जे मेसेज आहे तर 100% म्हणजे मेसेज वाचूनच सुद्धा वाटतंय की तो खोटा आहे. तर लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवू नये. आपण कोणत्याच पेशंटला फक्त 1.5 लाख रुपये भेटतात तसं काही स्कीम पण नाही आणि तसं काही म्हणजे असू सुद्धा शकत नाही आपला राज्य शासन किंवा केंद्र शासनाच्या मार्फत. तर असं कोणतीच तुम्ही न्यूजवर काही विश्वास ठेवू नका. कोणताच मेसेज याचे पुढे फॉरवर्ड करण्याआधी तो त्याचा सोर्स काय आहे, त्याच्या ऑथेंटिसिटी काय आहे, क्रेडिबिलिटी काय आहे, तो बघूनच तुम्हाला कोणताच मेसेज फॉरवर्ड केला पाहिजे.